नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या मराठी फार्मिंग आयडिया यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आजचे सोयाबीन बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. चला तर मग आजचे सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेऊया मित्रांनो.